तर इथे बघा आपली गटारी स्पेशल चीजी चिकन पॉपर्स रेसिपी एकदम रेडी आहे. आता मला तुम्हाला एक सांगायचं आहे, आता ह्या गटारीला आपण काहीतरी स्पेशल बनवलं पाहिजे ना. आणि ह्याला चिकन नका म्हणू, जे आपली रेसिपीचं नाव आहे ना तेच म्हणा. म्हणजे समजा आपल्या घरी कधी कोण पाहुणे आले किंवा आता ताईलाच घ्या, समजा कधी ताई घरी येणार तर मी काय म्हणणार ताई आपण चिकन बनवणार, तर ताई म्हणतात हा नॉर्मल आहे. पण मी जर तिला बोललो की आपण चीजी चिकन पॉपर्स बनवणार आहे आणि ते तुला खायला भेटणार, तर ते किती एक्साइटेड होईल. म्हणजे तिकडेच माणसाला काहीतरी वेगळं वाटतं आणि आतमध्ये तिकडे ताईच्या तोंडाला पाणी सुटेल. तर ही रेसिपी मी एवढी खास झाली आहे की व्हिडिओमध्ये मी सांगतोय की ताई ही रेसिपी तू घरी नक्कीच बनव. गटारी येते जर मी ताईला सांगतोय म्हणजे ही रेसिपी तुम्ही सुद्धा बनवली पाहिजे. का आता मी जरा चिटिंग केली आहे, इकडे दिसते तुम्हाला वरती फोड, मी पहिलंच खाऊन टाकला ते. नमस्ते, आज मी चिकन बनवते, पण चिकन म्हणजे खूप भारी डिश आहे. चीजी चिकन पॉपर चिकन पॉपर्स हे रेस्टॉरंट मध्ये खास आम्ही खायला जातो. आणि तेच तर खायला जातात ना माणसं, भारी डिश म्हणून. आणि आपण ती नावानी मागतो आणि ते लोक पण नावानी देतात. आणि त्याची एवढी किंमत असते ना, तेवढे माणसाच्या खिशात पण पैसे नसतात. ते घरी बनवायला किती सोपं आहे. ही डिश आपण घरी बनवायची, एकदम सोपी आणि साधी आहे. 200 ग्रॅम चिकन बोनलेस चिकन आहे, ह्याच्यामध्ये जरा पण हड्डी नाही आहे. हे पाव चमचा काली मिरी पावडर आहे, अर्धा चमचा लसूणची पेस्ट आहे. आता समजा तुमच्याकडे लसूणची पावडर असेल ना तर तुम्ही लसूणची पावडर टाकू शकता. ह्याच्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हा एक अंडा टाकायचा आहे. हे आपल्याला मिक्स करून ठेवायचं आहे. हे बघा, हे मिक्स करून ठेवलंय. आता आपण आहे ना हे 15 मिनिटं ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला आहे ना बाकीची तयारी करूया. आता आपण हे पाव कप मैदा आणि त्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर, हे सर्व आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं चिकन मॅरिनेट केलेलं 15 मिनिटं झाले आणि इथे आपलं मैदा आणि कॉर्नफ्लॉवर मिक्स करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, एक पीस याच्यामध्ये असं आणि एका हाताने असं पीठ लावायचं. असं सर्व करून घेते. असे सर्व आहे ना पिठामध्ये, ओला हात पिठामध्ये नाही घालायचा. तिकडे तोपर्यंत मम्मीने तिकडे आपलं तेल पण तापतोय. इकडे मम्मीने 2 बॅच केले, इकडे एक आणि ते ठेवलंय. तेल आपलं तापलंय बघा आणि गॅस मी आता बारीक केलाय. आता तेलामध्ये पीस सोडते. आता ते आपले तेलात सोडले ना की दुसरं आपण पीठ लावून घ्यायचं. मग असं तुम्ही पटापट काम करू शकता. हा, आता 2-3 मिनिटं झाले आणि आता मी फुल गॅस केलाय. हा, म्हणजे आपण आहे ना दुसरा बॅच आपण पिठात गोळेपर्यंत आहे ना कमी गॅस ठेवायचा, म्हणजे कसं करपत नाही. म्हणजे आतून आहे ना ते चांगलं शिजतो आणि आता झालेला कडक पण लागतात आहेत. मी आता तुम्हाला सांगतो, हे जे तळतायत ना ह्याच्यात एक वेगळा सुगंध येतोय मस्त वाला. आपले चांगले चिकन फ्राय झालाय बघ, कलर पण आला मस्त है ना. जरा व्हाईट होतं, जरा रेड झालं, हे रेड कलर आहे ना. आता काय करायचं, आपण झारा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये असे काढायचे पीठ, म्हणजे सगळं तेल आहे ना खाली येतो. हे अशी ह्याच्यासाठी आहे ना, कोणती पण गोष्ट आपण अशी फ्राय करतो ना, तळतो ना, तेव्हा आपण अशी 2 झारी वापरायची. हे असं एक जाळीवालं आणि एक असं झारं. म्हणजे कसं एक एक काढत आपण त्याच्या प्लेटमध्ये ठेवत बाकीचं खाली करपून जातं आणि तेल येतो त्याच्याबरोबर एक्स्ट्रा. आता हे दुसरं सोडते. आता गॅस मी बारीक केलाय. आता हे आपला दुसरा पण बॅच झाला. पॅन ठेवलाय. पॅन मध्ये 2 चमचा रेड चिली सॉस, 2 चमचे टोमॅटो केचप आणि आता त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी. हे सर्व 2-2 चमचा घेतले. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हे आपलं सगळं असं मिक्स करून घ्यायचं. इथे बघा आपलं सॉस बनतंय आणि इकडे बघा मी इकडे तोडलं आणि मी जरासं खाल्लं, कंट्रोल नाही होते मला. थोडा गॅस बारीक करते आणि हे आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहेत. हे सर्व आपल्याला याच्यामध्ये सॉस मध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे सॉस आहे ना पुरा त्या पीसला लागला पाहिजे. तुम्ही टॉस का करते ते काय माहितीये, ढवळत राहिला ना आपण चमच्यानी तर त्याचं वरचं आहे ना ते निघतो कवर. म्हणजे आपण असं हलवून घ्यायचं. असं आपण असे हलवतात ना ढाब्यावाले असे. असं हलवून घ्यायचं. सुरुवातीला आपल्याला मिक्स करण्यापुरती सॉस त्याला लागण्यापुरतच आपण ते मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर आपण 5 मिनिटं कमी गॅसवर आपण जे हे करतो ना, फिरवत राहतो, तेव्हा पण थोडं असं हलवतच राहायचं. 5 मिनिटं असं फिरवत राहायचं.
आता आपले झाले आहेत मस्तपैकी. चला आता टेस्टिंग करूया. नाही टेस्टिंग अजून बाकी आहे, अजून आहे ना त्याला बाकी पुढचा पण process इकडे आहे. पण हा एक वेगळी रेसिपी झाली की नाही ही वाली. हा झाली ना. आता मी आहे ना तोच पॅन ठेवलाय, त्याच्यामध्ये 1 चमचा मी बटर टाकते. आता आपण त्याच्यामध्ये 1 चमचा मैदा टाकायचा. हे आपण 1 चमचे बटर, 1 चमचे मैदा आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 कप दूध टाकायचं आहे. 1.5 कप म्हणजे हे 1 ग्लास आहे, म्हणजे मापून घेतलेला आहे 1.5 कप. पण आपल्या घरात असा ग्लास असेल ना तर 1 ग्लास घ्यायचा. आता हे दूध आहे ना त्याच्यामध्ये ओतायचं. आता हे आपलं सगळं 1 ग्लास आहे ना त्याच्यामध्ये हे दूध टाकून द्यायचं आणि आपल्याला एकदम घट्ट ग्रेव्ही बनवायची याची. हे आपल्याला 1/2 चमचा मिरची पावडर आहे, म्हणजे लाल मिरची मसाला आहे. आपल्याला 2-3 चिमटी काली मिरी पावडर टाकायची. गॅस मी थोडा एकदम मीडियम ठेवलेला आहे आणि चांगलं आहे ना ढवळून घ्यायचं. एकदम मस्त सूप सारखं झालंय सॉस, कारण ते चिकनच्या पीस बरोबर खाण्यासाठी हे. नाहीतर तो असेच पण खाल्ले असते ना. आता हे मी बघ 2 घेतले पीस घेतले बघ चीजचे. ते आता आपल्याला याच्यामध्ये किसून टाकायचे. खाल्ले असते का म्हणजे बघा इकडे कुठे जागा खाली दिसते का तुम्हाला. एक जागा खाली झाली. हा 1 पीस खाल्ला मी. हा इथे दाखव. ते आता याच्यामध्ये चीज किसायचं. 2 क्यूब्स घेतले नाही. हा 2 काय तुम्ही 4 पण घेऊ शकता. भारी रेसिपी वाटते ही. हा हेच तर खायला आपण बाहेर जातो म्हणून ना. ह्याचे पैसे जास्त ना. हा आणि आपल्याला वाटतं आपल्याला म्हणजे खूप मेहनत आहे. याला मेहनत नाही काय, फक्त इथे मलाच मेहनत लागली आहे, कारण ते दाखवायचंय म्हणून. हा नाही तर दाखवायचं नसतं, व्हिडिओ नसतं तर लगेच झालं असतं. दाखवायचं नसतं तर त्याला काहीच मेहनत नाही आहे. मग आम्ही 2 टाकले, तुम्ही 3-4 पण टाकू शकता. त्याच्यामुळे याला नाव तसं पडलंय. हम्म. आता हे चीज टाकून आहे ना असं चांगलं ढवलून घ्यायचं. कसं दिसतंय चीजी चिकन पॉपर्स. आता जाणार का तुम्ही बाहेर खायला, ते असं बनवून घरी खाणार. घरीच खायचं सर्वांनी. हा असं घरी खायचं, बाहेर जायचं नाही. रेस्टॉरंट मध्ये असेल 300, 800, 1000 रुपयापर्यंत डिश. हा आणि बाहेर जायचंच नाही आता या दिवसामध्ये. घरी किती खर्च झालं, 100-150 रुपये बस. आता तेच आपण 1000, 1500 रुपये, 2000 रुपये पण खर्च करून जातो गाडी भाड्याला. तेवढं बाहेर आता टेन्शन आहे बाहेर, त्या टेन्शन मध्ये पण आपण बाहेर जातो. अजिबात बाहेर जायचं नाही, असं करून खायचं घरी. आता इकडे बघा आपली स्पायसी चिकन पॉपर्स एकदम रेडी आहे आणि इकडे आपले चीज सॉस बरोबर आपल्याला सर्व करायचं आहे. पहिलं आपलं थोडं बाउल मध्ये काढून घेते. आता हे व्हिडिओ बघण्यासारखं, हा क्लिप बघण्यासारखं. आता बघा तुम्ही. वाह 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 वाह, ये बनाने वाले के हाथ किधर है. मेरे हाथ नहीं देगी, मेरे को चाहिए. काय रेसिपी झाली बघा. असं खरंच अशीच डिश असते समोर आपल्या आणून ठेवतात, एकदम गरमागरम आणि अशीच वाफ येत असते. घ्या चीजी चिकन पॉपर्स विथ चीज सॉस रेडी. आणि एवढं आपल्याला असं घट्ट पण कोण देत नाही, ते पातळ असतो जरा. ओरिजिनल. आणि एक्स्ट्रा लागली तर आपल्याकडे इकडे एक्स्ट्रा सॉस. आता ह्या वाटीचीच किंमत 200-300 रुपये असेल. आणि हे बघा, हे आपली झाली एकदम रेस्टॉरंट टाइप डिश रेडी. आता रेस्टॉरंट मध्ये मी चाललो टेस्ट करायला. येता का तुम्ही सांगा. आता आपली रेसिपी तर एकदम रेडी आहे. टेस्ट करायची. आपली दिल बघून घ्या कुठे बसली आहे. पंख्याच्या मधोमध खाली बसली आहे 3 खुर्चीवर. तिच्यासाठी 3 खुर्ची मध्ये ठेवायला लागली. जेव्हा पण खुर्ची आपण काढून ठेवणं दिल बसतेत ना. बघा बोलताना बघा कशी झोपली, आरामात झोपली आमची दिलू. पण डोळे उघडा तर झोपायचं नाही, लोलतात बोलतात ना माणसं. दिल शेपटी कुठे आहे दिलची. सर्वात आधी माझ्या तोंडाला पाणी सुटलंय. सर्वात आधी जे पहिलं फ्राय केलंस तू व्हाईट वालं, ते मी खाल्लं होतं. ते लेवल एकदम भारी होती. नेक्स्ट जेव्हा ते आपण सॉस, चिली सॉस, टोमॅटो सॉस आणि 2 चमचा पाणी, सर्व 2-2 चमच्यामध्ये ते मिक्स करून तेव्हा ते फ्राय केलं, तेव्हा ते मी खाल्लं. तेव्हा सुद्धा ते छान लागत होतं. आणि त्यानंतर आपला हे चीजी सॉस जेव्हा आपण बनवलं ना त्यासोबत मी खाल्लं. आता मी तुमच्या समोर खाऊन दाखवतो, म्हणजे कसं मला डबल खायला भेटते. तर बघा हे मी एक उचललं. आता ह्याची चीवीनेस कशी मी तुम्हाला सांगतो. लगेच तुटलं ते, म्हणजे ते आपलं जे चिकन तू फ्राय केलं ना 7 मिनिटं, ते एकदम व्यवस्थित फ्राय झालं. असंच झालं पाहिजे, नाही तर त्यात चिवट नाही वाटलं पाहिजे. एकदम खाल्लं लगेच चावताना पण एकदम लगेच डिझॉल्व्ह होतं ते. त्या मसाल्याच्या टेस्टमुळे ते जे रेडवाला तू फ्राय केलंस ना
त्यामुळे जरा ते मसाला पण वाटत आहे, काली मिरची एकदम बेस्ट वाटते. आणि त्यावरून जेव्हा सॉस खातोय ना, वा एकदम भारी. याला काय डिस्क्राईबच नाही करू शकत मी रेसिपीला. खरं सांगतोय, रेस्टॉरंट मध्ये जे भेटतात ना सेम आपल्या घरी बनते, काहीच नाही फरक आहे टेस्ट मध्ये आणि एकदम इझी प्रोसेस आहे. मी तर तुम्हाला सांगतो, आता जी येणारी गटारी आहे त्यासाठीच आम्ही तुमच्यासाठी स्पेशल रेसिपी. आणि तुम्हाला सांगतो, रेस्टॉरंट मध्ये एवढा देतात का बघा, ही क्वांटिटी बघा. चिकन मध्ये पण काहीतरी वेगळं चिकन कशाला बोलायचं, चीजी चिकन पॉपर्स आपण बोलायचं. नाव आहे ते घेतलं पाहिजे, तेच घ्या आणि येणाऱ्या गटारीला नक्कीच बनवा. बघा मी तुम्हाला किती सांगतोय की बनवा म्हणजे रेसिपीची टेस्ट एकदम भारी झाली. बोलता पण येत नाही, एवढं तोंडात पाणी सुटलंय. एकदम भारी म्हणजे एकदमच भारी झाली आहे. आणि तुम्ही खरं म्हणू शकता परत की माझी तर खरं मजा आहे. चला, तुमच्या नावाने म्हणजे तुम्हाला परत वाईट नाही वाटलं पाहिजे म्हणून मी अजूनही तुमच्या नावाने अजून एक पीस खातो. तुमच्या नावाने. वा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉन वाजवा. आणि रेसिपी प्लीज नक्कीच बनवा, एकदम भारी झाली. आम्ही इकडे रेसिपी टेस्ट केली, पण आमच्या दिलनी खाल्ली का? हे बघा, त्याच्या वरचा मसाला नाही दिलाय मी, फक्त तिथं व्हाईट वाला ना, तिला खा. बघ एवढी रेसिपी झाली, माझ्या दिलूने खाल्ली का? खाणार माझी दिलू, खा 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 खा. तेच आहे ते दिलू, सेम आहे. हे घे, खा खा आणि आम्हाला टेस्ट सांग कशी झाली आहे. तुला आवडली का सांग. अरे वा वा वा, आमच्या दिलूने खाल्लं. बघा, आता आमच्या सबस्क्रायबरांना पण आवडेल की आमच्या दिलूने पण रेसिपी टेस्ट केली. चिकन होती ना, तर चिकन तर दिलूला दिलीच पाहिजे आमच्या. तिला वरचं कोटिंग नाही दिलं, ते आतमधलं असतं ना व्हाईट, ते दिलं. अरे वा, चाटून खात्या माझ्यासारखी. म्हणजे दिलूला पण टेस्ट आवडलेली आहे. नक्कीच तुम्ही बनवा रेसिपी हा स्टाईल मध्ये. दिल आराम आहे, तुझी ॲश आहे, झोपून खाते. बघ आपली दिल तिकडे बसले, मी तिला काय देतो बघ, हे वरचं मसाल्याच्या, हे मसाला नाही देत वरचं मी तिला. जे हे असतं ना व्हाईट वाला, बघा हे वाला, हे पण मी रेड काढतोय बघा. हे व्हाईट वाला असतं बघा, हे सर्व त्याच्या आतलं, म्हणजे मोठ्या पीस मध्ये ना आतलं लगेच निघतं बघा हे. आणि हाय तर बोनलेस आपलं. माझी दिल खाणार. खा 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 दिलू, खा. मग केवढे माणसं तुला बघतात आहे, बघ खा. त्यांनी दिलंय ना तुला खायला, खा. मग कशी स्ट्रॉंग होणार तू दिल, किती पातळ झाली आहे. खा खा, बघ एकच खा, एकच खा, दोन नको खाऊ, एक खा, एकच खा.